गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल. ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण. यामध्ये बाई पण भारी देवा फेम साडी अगदी 180 रुपयात. अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या. ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत. 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत. राज्यात सर्वत्र दहीहंडीचा उत्साह पाहायला मिळाला. त्याचप्रमाणे दुबईत देखील मोठ्या उत्साहात दहीकाला साजरा करण्यात आला. महाराष्ट्रीयन रेस्टॉरंट पेशवा इथं हा दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाहुयात दुबईतील हा दहीकाला. गया शोर देखो आया माखन चोर. गोकुल की गलियों की ओर चला निकला माखन चोर. अंध किशोर शोर मच गया शोर देखो आया माखन चोर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.